नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मागील व्हिडिओ जो बघितला होता तर त्यावर आधारित आपण ड्रेसची एक कागदी कृती बघणार आहोत। चला तर मग तयार आहात ना तुम्ही? आपण सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी कागदी ड्रेस तयार करायचा आहे। तर त्याचं चित्र आपण काढून घेतलेलं आहे आणि त्याचं 4 भागामध्ये त्या ठिकाणी आकार कट करून घेतलेले आहेत। आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे 4 भाग आहे की नाही ते वेगवेगळ्या साईडला त्या ठिकाणी कट म्हणजे बाजूला करून ठेवायचे आहेत। बघा, समोरचा भाग, पॅन्टचा भाग आणि दोन्ही हातांचे भाग असे आपण 4 पीसमध्ये तो शर्ट पॅन्ट आहे तो कापून घेतलेला आहे आणि बनवून घेतलेला आहे। आणि आता आपण आपल्या विद्यार्थ्यांना तो जॉईन म्हणजे जोडायला सांगायचा आहे। या ठिकाणी पहिला भाग त्याने जोडला आहे पॅन्टचा, नंतर पहिला हात त्याने जोडलेला आहे आणि या ठिकाणी दुसरा हात जोडलेला आहे। तर अशा प्रकारे आपला शर्ट आणि पॅन्ट या ठिकाणी छानशी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता समोरील व्हिडिओमध्ये त्या विद्यार्थ्याने किती छान प्रकारे त्या ठिकाणी जोडणी केलेली आहे। तर अशाच प्रकारे आपण या ठिकाणी पालकांनी मुलांनी त्या ठिकाणी तो व्हिडिओ स्वतः बघायचा आहे आणि कोणत्याही प्रकारचे रंगीत कागद त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात किंवा डिझाईन नक्षीदार असलेला कागदसुद्धा घेऊ शकतात आणि त्यावर आपल्या शर्टचे आणि पॅन्टचे आकार काढून ते कट करू शकतात आणि ते वेगवेगळे करून जोडणी करायची आहे आणि आपल्या मुलांना त्या ठिकाणी करायला लावायचा आहे आणि मुलांचा व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या बालवाडीच्या ग्रुपला पाठवायचा आहे। यामुळे मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो आणि मुलांना त्या ठिकाणी आत्मविश्वास वाढतो। तर हा व्हिडिओ तुम्ही करायचा आहे आणि आपल्या बालवाडीच्या ग्रुपला पाठवायचा आहे। धन्यवाद।